नेक्स्ट क्वेश्चन है क्वेश्चन नंबर 67 तुमच्या बोर्ड स्क्रीनवर किंवा बोर्डवर दिसत आहे तुम्हाला. जर पेन बरोबर 70 बुक बरोबर 86 असेल तर डस्टरसाठी कोणती संख्या येणार? बघा हा जो प्रकार आहे तो सांकेतिक लिपीचा प्रकार आहे अक्षर संख्या लिपी. कोणता प्रकार आहे? अक्षर संख्या लिपी म्हणजे अक्षरांसाठी इथे काय येते? संख्या. म्हणजे त्या संख्याचा भाग आला तिथे आपल्याला एबीसीडी मध्ये जे अक्षरांचे क्रमांक आहे जसा ए चा क्रमांक 1 बी चा क्रमांक 2 म्हणजे जर आपण एबीसीडी रेफरन्स साठी लिहिली इथे तो न्यूटन केस आहे. त्याच्या आधीच्या प्रश्नामध्ये आपण बघितलेलं आहे एन ओ पी क्यू आर एस टी यू व्ही डब्ल्यू एक्स वाय झेड. त्यांच्या संख्या आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की ए चा क्रमांक कोणता आहे 1 2 3 4 5. अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला पाठांतर नसतील तरी चालेल, काही स्टार्टिंगचे पास तुम्हाला लक्षात असतीलच. एम अर्ध्यावर आहे म्हणजे हा 13 क्रमांकाचा आहे आणि एन कोणत्या क्रमांकाचा आहे 14. अशा प्रकारे तुम्ही ब्रेक ब्रेक मध्ये लक्षात ठेवू शकता. T20 तुम्हाला लक्षात राहील आणि एंडिंगचे 3 आपण सोप्या पद्धतीने लक्षात ठेवू शकतो. 26 याचा क्रमांक 25 आणि याचा क्रमांक 24. मग मागे प्लस मायनस करून आपण हे कॅल्क्युलेशन करू शकतो. 10 क्रमांकाचं पण तुम्ही अक्षर एक लक्षात ठेवू शकता ई एफ जी एच आय जे. जे म्हणजे कोणत्या क्रमांकावर येईल? 10 क्रमांकावर येईल. मग इथे कशा प्रकारचे लॉजिक्स असू शकतात? तर ह्या अक्षरांसाठी ज्या संख्या आलेल्या आहेत त्यांची बेरीज, त्यांचा गुणाकार असे अनेक प्रकारचे लॉजिक असू शकतात. त्यांचा वर्गही असू शकतो. आणि तशाच प्रकारे ए साठी 1 आणि झेड साठी 26 लिहिलेलं आहे तर ही जी एबीसीडीचे क्रमांक देण्याची जी पद्धत आहे ती उलटही असू शकते. म्हणजे क्रमांक जे आहेत ते झेड पासूनही सुरू होऊ शकतात. म्हणजेच झेड साठी 1, वाय साठी 2, एक्स साठी 3, डब्ल्यू साठी 4 आणि तशाच प्रकारे मग ए चा क्रमांक कोणता होणार? 26. म्हणजे उलट क्रमाने तुम्हाला संख्या लक्षात ठेवाव्या लागतील. पण ते पाठांतर करण्याची आवश्यकता नाही. जर तुम्हाला सरळ क्रम लक्षात येत असेल तर उलट क्रमासाठी एक सिम्पल फॉर्म्युला तुम्ही अप्लाय करू शकता. उलट क्रम बरोबर काय येणार? 27 वजा मूळ क्रमांक. काय ना? 27 वजा मूळ क्रमांक म्हणजे उलट क्रम. म्हणजे समजा झेड पासून जर आपण 1 2 3 4 अशा प्रकारे क्रमांक देण्यास सुरुवात केली आणि तुम्हाला विचारलं की एफ चा क्रमांक कोणता असेल तर एफ चा सुरुवातीचा क्रमांक कोणता आहे? 6. म्हणून आपण काय करणार? 27 वजा 6 तर आपल्याला उलट क्रम मिळणार. म्हणजेच कोणत्या क्रमांकावर येणार? तो 21व्या क्रमांकावर येणार. अशा प्रकारे तुम्ही उलट क्रम इथे लक्षात ठेवू शकता. तर आता आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. कोणत्याही एका शब्दाचाही कोड जर आपण डिकोड केला तरीही चालेल. पेनसाठी किती आहे? 70. बुकसाठी किती आहे? 86. जर आपण ह्या क्रमांक ह्या अक्षरांचे जर क्रमांक बघितले तर खूप अशी मोठी संख्या इथे येत नाहीये. खूप मोठी संख्या आली म्हणजे गुणाकार प्लस काहीतरी लॉजिक त्याच्यामध्ये असू शकतं. वर्गांची बेरीजही असू शकते. आता इथे बघूया आपण. जनरली आपण सुरुवात जी आहे ती सरळ क्रमांकानेच करायची आहे आणि त्यानंतर मग जर लॉजिक मिळत नसेल तर मग उलट क्रमांक चेक करू शकतो. पीचा क्रमांक किती आहे? तर पीचा क्रमांक 16 होणार कारण की एनचा क्रमांक 14, ईचा क्रमांक 5 आणि एनचा क्रमांक किती? 14. जर यांची आपण बेरीज केली तर आपल्याला बेरीज मिळणार 35. 16 आणि 14 30 आणि 5 35. आता 35 आपल्याला ह्या अक्षरांच्या क्रमांकांची बेरीज आपल्याला मिळालेली आहे. संख्यांची बेरीज मिळाली आहे आणि 35 आणि 70 यामध्ये डेफिनेटिव रिलेशन तुम्हाला आतापर्यंत लक्षात आलेलं असेल ते म्हणजे कोणतं? तर दुप्पट झालेली आहे. 35 × 2 म्हणजे आपल्याला लॉजिक मिळालेलं आहे. तरीही या शब्दातील ह्या शब्दावरही हे लॉजिक आपण अप्लाय करून बघूया. बीचा क्रमांक कोणता? 2. ओचा क्रमांक 15, पुन्हा ओ 15 आणि केचा क्रमांक कोणता असेल? जे 10 आहे तर मग के 11 असेल. यांची बेरीज आपण करूया तर 15 आणि 15 किती होणार? 30. 30 आणि 2 32. 32 आणि 11 43 आणि हे 43 दुप्पट आहेत. म्हणजेच सिम्पल आपल्याला ते लॉजिक मिळालेलं आहे की अक्षरांची बेरीज होत आहे क्रमांकांची अक्षरांच्या क्रमांकांची आणि त्याची दुप्पट करण्यात आलेली आहे. तर मग इथे आपण डस्टरसाठी डीचा क्रमांक किती? 4. यूचा क्रमांक आपण बघितलेला आहे 21. टी नंतर येतो T20 आहे तर यू 21 होणार. एसचा क्रमांक होणार 19. टीचा क्रमांक होणार 20. ईचा क्रमांक होणार 5 आणि आरचा क्रमांक होणार 18. कारण की टीचा क्रमांक 20 आहे तर -2. यांची बेरीज आपल्याला करावी लागेल. यांची बेरीज करून त्याची दुप्पट करावी लागेल. तर मग किती होणार? तर आपण टप्प्याटप्प्याने कॅल्क्युलेशन करू शकतो. 21 आणि 19 होणार 40. 40 आणि 20 होणार 60. 60 आणि 5 65 आणि 4 69 आणि 69 आणि 18 जर आपण प्लस केले तर आपल्याला मिळणार 87 आणि याची दुप्पट करावी लागेल
बीस आधी चौदह आजचा एक बेटी सोळा आणि सतरा म्हणजे आपल्याला फाइनलचं काय मिळणार 174. तशा प्रकारे याचं उत्तर येईल ऑप्शन नंबर 1. तर विद्यार्थी मित्रांनो आता आपल्याला क्वेश्चन नंबर 68 बघायचा आहे. हा प्रश्न आहे रेल्वेवर आधारित. इथे मी काही गोष्टी तुम्हाला अंकगणिताच्या प्रिपरेशनच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत त्या इथे सांगू इच्छितो. ते म्हणजे काय तर आपण टॉपिक प्रिपेअर करताना मी अनेक विद्यार्थ्यांना बघितलेलं आहे की वेग वेळ व काम हे टॉपिक ते एकाच प्रिपेअर करतात म्हणजे एकाच टॉपिकमध्ये प्रिपेअर करतात पण अशा प्रकारे नाही आहे. वेग वेळ व अंतर हा भाग वेगळा आहे. याच्यामध्ये पुन्हा दोन टॉपिक प्रिपेअर होतात ट्रेन आणि बोट अँड स्ट्रीम म्हणजे नाव व धारा किंवा प्रवाह. अशा प्रकारे हा तीन टॉपिक हा संच आहे. म्हणजे तुम्ही जर हे टॉपिक प्रिपेअर केलं म्हणजे केले तर याचेच बेसिक्स आपल्याला ह्या टॉपिकमध्ये युजफुल असतील. आणि तशाच प्रकारे काम वेळ हे जर टॉपिक आपण प्रिपेअर केले तर नळ व पाण्याची टाकी आणि ह्यावरच काम व मजुरी हे टॉपिक कव्हर होतील. त्यामुळे ह्या दोघांना तुम्ही सेपरेट प्रिपेअर करा. हे दोन्ही एकाच ग्रुपचे टॉपिक्स नाही हे लक्षात घ्या. तर आपल्याला ग्रुपिंगमध्ये प्रिपरेशन करायचं असतं अंकगणितात एक बेसिक्स केलं तर त्यावर पुन्हा दोन तीन टॉपिक्स कव्हर होतात. अशा प्रकारे दोन्ही ग्रुप आहेत हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि आपण प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन तर बघतोच आहोत पण फक्त प्रिव्हियस इयरचे टॉपिक्सच प्रिपेअर करायचे अशातला भाग नाही. कारण की आता पॅटर्न चेंज होत आहेत. परीक्षा प्रश्न जे विचारतात मागच्या वर्षीपेक्षा काही नवीन टॉपिकही इंट्रोड्यूस होतात. त्यामुळे तुम्हाला जर ह्या परीक्षांचं प्रिपरेशन करायचं असेल तर तुम्हाला थॉरोली म्हणजे पूर्ण सिलॅबस कव्हर करून मग परीक्षेला जायचं आहे. असं नाही की मागच्या वर्षी जे प्रश्न आले तेच फक्त केलेत. कारण की संयुक्त गट ब मध्ये असं झालेलं आहे की आधी संख्यामाला व सांकेतिक लिपीवर 15 पैकी कमीत कमी 10 ते 11 प्रश्न असायचे. पण ह्यावर्षी तसं झालेलं नाही आहे. संख्यामाला आणि सांकेतिक लिपीवर नाहीच्या बरोबर प्रश्न आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला इथे सतर्क होण्याची आवश्यकता आहे, सावध होण्याची आवश्यकता आहे. म्हणजेच तुम्हाला हे प्रश्न तर करायचेच आहेत पण त्याआधी पूर्ण सिलॅबस कव्हर करून मग हे प्रश्न तुम्हाला सॉल्व करायचे आहेत. अशा प्रकारे पूर्ण सिलॅबस तुम्ही कव्हर करा. तर आता हा प्रश्न आपण सॉल्व्ह करूया. काय म्हटलेला आहे, एक व्यक्ती रेल्वे पुलावर उभी असून त्या पुलाची लांबी 180 मीटर आहे. पुलाची लांबी आपल्याला दिलेली आहे. एक मालगाडी त्या व्यक्तीस 8 सेकंदात व पुलास 20 सेकंदात ओलांडते. म्हणजे एकच आगगाडी आहे ती दोन वस्तूंना ओलांडत आहे. मग ह्या अशा प्रकारचे प्रश्न सॉल्व्ह करण्यामध्ये हा कोणत्या प्रकारात येतो, तर एकच मालगाडी दोन वस्तूंना ओलांडते तेव्हा दोन्ही वस्तूंना ओलांडताना त्या आगगाडीची गती किंवा वेग कसा असेल, तर समान असेल. कारण की आगगाडी एकच आहे. व्यक्ती ओलांडणारी आगगाडी तीच आहे आणि पुलास ओलांडणारी आगगाडी ही तीच आहे. म्हणजेच अशा प्रकारचे प्रश्न ज्यामध्ये एक आगगाडी दोन वस्तूंना ओलांडणार, ह्यामध्ये लॉजिक काय असेल, तर वेग कुणाला ओलांडताना, व्यक्तीस ओलांडताना हा कुणाच्या बरोबर असेल, वेग कुणाला ओलांडताना, पुलास ओलांडताना. तर हेच एक लॉजिक असते ह्या प्रकारचे प्रश्न सॉल्व्ह करण्यामध्ये. आणि मग आपण वेग म्हणजेच स्पीडचा फॉर्म्युला अप्लाय करू शकतो, अंतर भागीला वेग हा फॉर्म्युला अप्लाय करून म्हणजे इथे ठेवून आपण मग दोन्ही हा प्रश्न सॉल्व्ह करू शकतो आणि आगगाडीची लांबी आपल्याला काढायची. हे प्रश्न सॉल्व्ह करताना जनरली आपण काय करतो, अंतर जे असते ते नेहमी L1 + L2 आपण घेतो. L1 म्हणजे आगगाडीची लांबी आणि L2 म्हणजे आगगाडी ज्या वस्तूस पार करत असेल त्या वस्तूची लांबी. हे लक्षात घ्यायचं आहे. मग ते एकाच दिशेला असो किंवा विरुद्ध दिशेला असो, अंतर नेहमी आपण L1 + L2 घेतो. म्हणजे आगगाडीची लांबी आणि वस्तूची लांबी. जर वस्तू व्यक्ती झाड किंवा पूल असं खांब असेल, दुसरी वस्तू काय असेल, खांब व्यक्ती किंवा झाड असेल, तर त्यावेळी आपण त्यांची लांबी किती घेतो, 0 घेतो. L2 = 0 घेतो. तर आता इथे वेगचा फॉर्म्युला आपण अप्लाय करणार. वेग बरोबर अंतर भागीला वेळ आणि अंतर नेहमी काय असतो, L1 + L2. L1 म्हणजे ट्रेनची लांबी आणि L2 म्हणजे वस्तू. वस्तू कोण, व्यक्ती. व्यक्तीची लांबी आपण किती घेतो आता बघितलेला, 0. आणि किती वेळ लागलेला आहे व्यक्तीस, वेळ अंतर भागीला वेळ. तर वेळ आलेला आहे 8 सेकंद. आपण खाली किती लिहिणार, शेतामध्ये 8 लिहिणार. अशा प्रकारे आपण इथे वेगाचा जस्ट फॉर्म्युला आपण अप्लाय करत आहोत. वेग बरोबर काय, अंतर भागीला वेळ. तर दुसऱ्या कंडिशनमध्ये वेग किती असतो, तर L1 ट्रेनची लांबी आणि ती पुला सोलांडते, तर पुलाची लांबी. म्हणजे L2 इथे 0 होणार नाही. इथे L2 0 झालेलं होतं कारण की व्यक्तीची लांबी आपण किती घेतो, 0 घेतो.
पण इथे पुलाची लांबी किती दिलेली आहे 180. तर इथे 180 लिहिलं आणि पुलाला ओलांडण्यास किती सेकंदाचा वेळ लागत आहे 20 सेकंदाचा. तर अशा प्रकारे हे इक्वेशन तयार. पुन्हा एकदा बघा लॉजिक काय या प्रश्नामध्ये सॉल्व्ह करण्यामध्ये. तर आगगाडी दोन वस्तूंना ओलांडते म्हणजेच काय, दोन्ही वस्तूंना ओलांडताना आगगाडीची वेग, आगगाडीचा वेग कसा असेल, समान असेल. कारण की आगगाडी एकच आहे त्यामुळे व्यक्तीला ओलांडतानाही त्याच गतीने ती ओलांडणार त्या व्यक्तीला, आणि पुलाला ओलांडतानाही त्याच गतीने ती आगगाडी ओलांडणार. आता इथे आपल्याला सॉल्व करायचं आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन आपण इथे करू शकतो. 20 गुणिला L1 20 L1 20 गुणिला 0 तर 0 ते लिहिण्याची आवश्यकता नाही. बरोबर 8 गुणिला L1 8 L1 अधिक 8 गुणिला 180 18 अधिक 144 तुम्ही असं करू शकता, आणि 0 चा 0. मग आपण L1 L1 एकाच बाजूला आणणार तर 8 L1 दुसरीकडे जाणार तर कोणतं होणार, इथे प्लस आहे म्हणून मायनस होणार. 20 L1 वजा 8 L1 बरोबर किती, 12 L1 बरोबर 1440. म्हणून L1 बरोबर किती होणार, 144 0 भागिला 12 इथे गुणाकार मध्ये, त्यामुळे इथे छेदामध्ये येतील. आणि जर 12 चा वर्ग 144 त्यामुळे 12 वेळा कॅन्सल होणार आणि 0 चा 0 म्हणजे L1 आपल्याला मिळालेला आहे किती, 120 मीटर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर किती येणार, L1 म्हणजे ट्रेनची लांबी किती, 120 मीटर हे आपल्याला उत्तर मिळेल. अशा प्रकारे हा प्रश्न तुम्ही सॉल्व करू शकता. आता याचा पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. आता आपल्याला बघायचा प्रश्न क्रमांक 69 आणि हा एक ढोकळ्यावर आधारित एकूण 4 स्थिती दिलेली आहे. त्याने आपल्याला प्रश्न विचारलेला आहे 1 च्या विरुद्ध बाजूचा अंक शोधा. तर इथे आपल्याला दोन दोन आकृत्यांचा उपयोग करून कॉमन अंक बघायचे असतात. जसे फॉर एक्झाम्पल पहिल्या आणि तिसऱ्या आकृतीमध्ये काय दिसत आहे, तर 4 आणि 3 4 आणि 3 कॉमन आहेत. इथे 4 आणि 3च्या बाजूला कोणता अंक आहे, विरुद्ध बाजूला आहे. जस्ट एक लगतचा अंक कोणता आहे 5, आणि इथे 4 आणि 3च्या लगतचा अंक कोणता आहे 6. याचाच अर्थ काय की 5 आणि 6 हे एकमेकांच्या विरुद्ध बाजू असतील हे आपल्याला लक्षात आलेलं आहे. कारण की कॉमन 4 आणि 3 तर इथे 5 आहे, इथेही 4 आणि 3च्या बाजूला 6 आलेला आहे, म्हणजे 5 आणि 6 एकमेकांच्या बाजूला असतील. तशाच प्रकारे आकृती क्रमांक 1 आणि आकृती क्रमांक 4 ह्यावरून काय लक्षात येईल, तर 5 आणि 3च्या सोबत कोण आहे 4, आणि इथेही 5 आणि 3च्या सोबत कोण आहे 2, म्हणजेच 4 आणि 2 हे एकमेकांच्या विरुद्ध असतील. आता फक्त एकच जोडी राहिली आहे, एकच पेयर राहिली आहे, 1 च्या विरुद्ध कोणता अंक असेल 3. अशा प्रकारे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे 1 च्या विरुद्ध बाजूस कोणता अंक असेल, तर तो असेल 3. म्हणून उत्तर याचं कोणतं पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 70 आपल्याला सॉल्व करायचा आहे. हा शेकडेवारीवर आधारित प्रश्न, अंकगणिताचा सोपा प्रश्न आहे कॅल्क्युलेशनचा. तर बघूया आपण, इथे म्हटलेलं आहे 1660 हे क्षच्या 80% आहे, म्हणजे दोन संख्यांना इथे बरोबर सांगण्यात आलेलं आहे. तर 1600 किती 60% आणि एक्सच्या 80% इतकी आहे, म्हणजे ह्या दोन्ही संख्या कशा आहेत बरोबर आहे. तर आपण सिम्पल कॅल्क्युलेशन करणार, 1600 किंवा चा चे म्हणजेच गुणाकार होतो 60 शेकडा म्हणजे भागीला 100 बरोबर एक्स क्षच्या 80% म्हणजे 80 भागीला 100. आता क्षची व्हॅल्यू काढायची आहे, दोन्ही बाजूला भागाकारामध्ये 100 आहे त्यामुळे कॅन्सल होतील, आणि ज्याची व्हॅल्यू काढायची असते त्याला एकच ठेवावं लागतं. म्हणून 80 ला आपल्याला दुसऱ्याकडे शिफ्ट करावं लागेल. गुणाकारात असेल तर भागाकार होतो, भागाकार असेल तर गुणाकार, प्लस असेल तर मायनस, मायनस असेल तर प्लस. अशा प्रकारे जेव्हा आपण बरोबरच्या चिन्हाच्या दुसरीकडे संख्या शिफ्ट करतो तर आपल्याला हे कॅल्क्युलेशन्स करावे लागतात. आणि समजा इथे क्षसोबत दोन संख्या असतात, समजा एक संख्या प्लस मध्ये असते आणि एक संख्या ही गुणाकारामध्ये असते, तर शिफ्टिंगचा एक विशिष्ट क्रम आहे. आपण जेव्हा बरोबरच्या चिन्हाच्या दुसरीकडे संख्या शिफ्ट करतो त्यावेळी आपल्याला प्लस आणि मायनस आधी शिफ्ट करावे लागतात आणि त्यानंतर गुणाकार व भागाकार शिफ्ट करावे लागतात. पण इथे अशा प्रकारे काही टेन्शन नाही, कारण की फक्त गुणाकार दिलेला आहे त्यामुळे गुणाकाराला आपण दुसरीकडे शिफ्ट करणार. तर ही गुणाकार जे आहे ते गुणाकार जो आहे तो काय होणार, भागाकार, म्हणजेच 1600 गुणिले 60 भागिले 80 बरोबर क्षची किंमत. बघा अनेक विद्यार्थ्यांना कन्फ्युजन असतं की क्ष जे आहे ते उजवीकडे लिहायचं की डावीकडे, त्याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. तुम्ही डावीकडे लिहा किंवा उजवीकडे लिहा त्याने काहीही फरक पडणार नाही उत्तरामध्ये. आता आपण इथे कॅन्सलेशन करू शकतो, 0 ने 0 आपण कॅन्सल केलेलं आहे आणि 8 1 8 8 2 16 आणि 2 0 2 0 अशा प्रकारे आपण भाग दिला तर आपल्याला क्षची व्हॅल्यू मिळालेली आहे किती, 200 गुणिले 6 म्हणजे किती 1200, म्हणजे आपलं उत्तर घेणार ऑप्शन क्रमांक 2. अशा प्रकारे शेकडेवारीचे कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचे. आता पुढचा प्रश्न आपण बघूया, क्वेश्चन नंबर 74.